नमस्ते. मी आज भरलेली मिरची करते आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हे बघा, ही मिरची आहे हिरवी. ही अशी मोठी मोठी मिरची आणायची. भरायची वांगी मिरची जर करायची असेल ना भरलेली, तरी अशी जाडी आणायची मोठी मोठी मिरची. त्यासाठी हे शेंगदाण्याचं कूट आहे. हे थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे ओलं खोबरं आहे नारळाचं. हे मीठ आहे आणि हळद आहे. आणि हे तळण्यासाठी तेल आहे. हे मिरची आहे. हे 8 मिरची आहेत, 100 ग्राम. हे असं आहे ना, मी तुम्हाला आता दाखवते कशी भरायची ती. ही सुरी घ्यायची आणि जो आतला भाग आहे ना मिरचीचा, हा बघ, इथून भरायचं नाही. म्हणजे कसं इथून भरलं तर ते तळताना आहे ना ते असं सुटणार. म्हणून हे आतला भाग आहे ना, असा जो मिरची आता ही आपण आता अशी टाकणार, म्हणून हा आतला भाग आहे ना ह्याच्या असा चिरायचा. हे बघा असा, म्हणजे खालचा भाग नाही चिरायचा. हे बघा असं असं चिरायचा. हे मी अशी सगळी चिरून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पण तसंच. हा वरचा भाग आहे ना जाड. हे मिरची कसं असं क्रॉस आहे ना, म्हणजे हे हा वरचा भाग नाही घ्यायचा, त्याच्या आतला भाग असा फिरवून हे आतला घ्यायचा. सुरीने आहे ना असं बरोबर चिरायचं. हे बघा असं. हे अशी सर्व मिरची हे बघा बघून ठेवा. म्हणजे हा बाहेरचा भाग असा गोल आहे ना, हा नाही घ्यायचा, हा आतला घ्यायचा. ही सर्व मिरची मी अशी चिरून घेतलेली आहे. बघा, आतमध्ये तिखट नसतात जास्त, कारण त्याच्या आतमध्ये बघा बी कमी आहे. आणि जर बी जास्त असेल ना मिरचीमध्ये तर ते बी असं काढून घ्यायचं असं. पण याच्यामध्ये बी नाही आहे. म्हणजे अशी मोठी मिरची आणायची फ्राय करायची असेल तर. त्याच्यासाठी आता मी हे सामान घेते. हे शेंगदाण्याचं कूट आहे, असं 2 चमचे घ्यायचं. हे ओलं खोबरं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जेवढं भरायला लागेल तेवढं घ्यायचं. कमी पडलं तर आणखीन घ्यायचं. हे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, हे बनवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ घेते. मीठ कसं असं थोडंच घ्यायचं. आणि थोडीशी हळद घ्यायची. आता मी 2-2 चमचे घेतले आहेत. मी आज जास्तच घेऊन ठेवते, कारण का कमी नको पडायला. अजून 2-2 घेते, मग राहिलं तरी चालेल. कारण मिरची मोठी आहेत ना म्हणून. थोडंसं मीठ पहिलं घेतलं होतं, आता थोडं. ह्यात असं सर्व हाताने मिक्स करायचं, कारण मीठ लागलं पाहिजे ना म्हणून. हे असं सर्व हाताने मिक्स करायचं. हे बघा असं. आणि आता मी हे मिरचीमध्ये भरते. याचं आता मिक्स केलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते मिरचीमध्ये भरायचं. हे असं आहे ना, नकाने असं घ्यायचं, बोटाने असं असं बोटाने एक पसरायचं. त्याच्यामध्ये असं चिमटीने आहे ना असं बोटाने आतमध्ये हे घुसवायचं सारण. जसं मी कारल्यामध्ये कसं भरलं होतं तसं. जास्त भरलं की ना ते मग असं फुटतात. म्हणजे असं कमीच भरायचं. हे बघा असं. असे सर्व करून घ्यायचे. असं आतमध्ये सारण भरून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित भरायचं, म्हणजे ते देठापर्यंत आहे ना कापलेलं, तिथपर्यंत गेलं पाहिजे ते सारण. नाही तर परत तिकडे कसं तिखट लागणार मग खाताना. हे असं दाबून घ्यायचं असं. म्हणजे सारण एकदम भरपूर नाही भरायचं, कारण मिरची असं मिटलं पाहिजे असं. असे सर्व आहे ना, हे सर्व भरून घ्यायचं. सर्व मिरची अशीच भरून घ्यायची सर्व देठापर्यंत. यात अशी भरून तयार झालेली आहे मिरची. हे सर्व मसाला भरला आहे. आता मी त्याच्यामध्ये आता हे ठेवलं आहे भांडं. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. गॅस पेटवला आहे. तेल टाकते आणि फ्राय करते. त्याला काय तेल जास्त नाही लागत, तर थोडंसंच टाकायचं. वाफ येते. तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मिरची सोडते. ही अशी सोडायची, म्हणजे तो अंगावर उडेल. तेल तापलं आहे, अशी मिरची सोडायची मग तेलामध्ये. आणि जो तो आपण कापलेला भाग आहे ना तो आधी वरतीच ठेवायचा. तेल कसं हातावर उडतं, पटापट सोडायचं आणि झाकण मारायचं.
आता मी झाकण ठेवते, कारण ते उडतात हातावर. आणि मी झाकण मारून ठेवलं आहे ना. आता थोडं टाईम म्हणजे 2 मिनटं आहे ना, मी गॅस बारीक करते, कारण का त्या वाफेवर नरम व्हायला पाहिजे, नाही तर करपतील. असं गॅस थोडा बारीक करायचा, कारण ते उडतात आहेत ना आतमध्ये, म्हणून. असा आवाज येतो आहे, उडतो ना, त्याच्यामुळे झाकण ठेवायचा. याचं आहे ना जरा हलवायचं, म्हणजे कसं, म्हणजे मिरची आहे ना उडतात ना अंगावर, म्हणून असं झाकण्यासकटच हलवायचं. पण भीती वाटते, अंगावर उडतात. ते मिरची आहे ना, तिखट आणि तेल. आता नाही आवाज येत आहे, आता म्हणजे थांबलंय उडायचं. आता मी झाकण काढते, हे बघा. गॅस बारीकच ठेवायचा. आणि आता हे जरा म्हणजे कुशीवर करायचे, म्हणजे एका कुशीवर, हे बघा असे, म्हणजे एक बाजू आहे ना अशी भाजून घ्यायची, अशी एका कुशीवरच घ्यायचं करून. झाकण्यासकट हलवलं ना, त्याच्यामुळे ते 2-3 मिरची फिरले पण आहेत. जपून करायचं. तुम्ही पण कधी केलात ना तसं काळजी घ्यायची, नाही तर बोलाल काय काकीने दाखवलं, हात भाजतो. खायला चांगलं असतं हे, मिरची चपातीवर, भाकरीबरोबर वगैरे चांगले लागतात, म्हणून करायचं. गॅस कसा बारीकच ठेवायचा. एक बाजू अशी फिरवून घ्यायची. हिरवी बाजू आहे ना, ही अशी लाल अशी झाली पाहिजे, जर नरम झाली पाहिजेत, म्हणून गॅस बारीकच आहे. परत मी झाकण ठेवते. आता काही उडणार नाही. आणि आपण कसं हे मोठं हलवायला भांडं, हे मोठं फिरवायला घ्यायचं काविलता. माझ्याकडे कसं सगळी जुनीच भांडी आहेत माझी. मी असं हे कुक करेन, असं काम करेन असं वाटलं नाही होतं. माझ्या मुलीसाठी म्हणून मी मोबाईलमध्ये असे काढून घ्यायला लागले. म्हणजे मोबाईलमध्ये काढून घे, तुला समजेल. तर मी तुमच्यापर्यंत असं पोचेन असं स्वप्नात पण वाटलं नाही होतं मला. भांडी सगळी जुनीच आहेत माझी. आणि कसं मी जे घरात बनवतो ना, तेच की मी कुठून शिकून आले नाही. माझ्या आवडीने, म्हणजे मी माझ्या मनाने मी हे एक करायला लागले. तर मी गावची आहे ना, गावची असल्यामुळे माझ्या स्वतःच्या मनानेच मी हे सगळं करते. आणि माझ्याकडे काय व्हिडिओ कॅमेरा नाही आहे, छोटा मोबाईल आहे, म्हणून हे छोटे छोटे वस्तू मी करते. आता हे असं फिरवून झालं ना की परत झाकण मारायचं. आता झाकण काढते. हे बघा, मस्त झालेली आहे फ्राय, छान झाली आहे. पण टाकताना काळजी घ्या, म्हणजे टाकताना आहे ना ते तडातड उडतात. आता माझ्या पण हातावर उडाले, माझ्या पण हाताला जरा चटका लागला, म्हणून सांगते तुम्हाला. मिरची टाकताना आहे ना गॅस बारीक करून टाका. मस्त फ्राय झालेली आहे मिरचीची. तेल पण त्याला जास्त नाही लागत. आणि आता तेल उरलं आहे ना, ते पण आपण घ्यायचं. म्हणजे भाजी काय गरम वगैरे करायची असेल, दुपारची भाजी असली तर ती गरम करायची असली तर त्या तेलामध्ये आपण गरम करू शकता. किंवा दुसरी भाजी करायची असेल ताजी, तर ती पण ह्या फ्राय पॅनमध्ये असं आहे ना तुम्ही करू शकता. हे तेल काय वाया घालवायचं नाही, तेल चांगलं असतं. आणि त्याचा सगळा मसाला पण पडलेला आहे ना, ते आपण करायचं त्याच्यामध्येच भाजी. मी तशीच करते. दुसरी भाजी गरम वगैरे करायची असेल तर त्याच्यात करायची. तेलामुळे काय आपल्याला नुकसान होत नाही. आपण तेल कसं, आपली वस्तू चांगली राहायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण तेल वापरायचं जास्त. ही मिरची आपली मस्त तयार रेडी झालेली आहे, मिरची फ्राय. आणि तुम्ही पण करा लवकरच आणि मला सांगा. गॅस बंद करते आणि मी तुम्हाला आता हे काढून दाखवते. आणि त्याच्यातूनच माझं काही चुकलं असेल ना, समजा तुम्हाला ही रेसिपी येत असेल आणि माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला जरूर कळवा की तुम्ही काकी असं असं चुकलात, असं. म्हणजे मला पण बरं वाटेल की तुम्हाला असं चांगले रेसिपी येतात, असं पण मी म्हणेन. आणि तुम्ही लवकर लवकर शिकताय, त्याच्याबद्दल मला पण चांगलं वाटेल. म्हणजे मी जे बनवते ना ते तुम्ही सर्व करून बघा आणि लगेच मला सांगा. नुसतं बघून नका बोलू, चांगलं असं करून सांगा मला.
हे मस्तपैकी मिरची तयार झालेली आहे, भरलेली मिरची.